आपण पाहताय न्यूज 18 लोकमत आणि आता सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा स्पीड न्यूज. राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना ईडीनं तिसरं समन्स बजावलं असून आज त्यांना ईडीच्या कार्यालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. आज सकाळी 11 वाजता ईडीनं देशमुख यांना चौकशीसाठी बोलावलंय. तसंच देशमुख यांचा मुलगा ऋषिकेशला सुद्धा समन्स बजावण्यात आलाय. त्यामुळे आज देशमुख पिता पुत्र ईडीच्या कार्यालयात येतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. अनिल देशमुख यांना ईडीची भीती वाटत असल्याची टीका भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. ईडी पुराव्याशिवाय अटक करूच शकत नाही. दोनच व्यक्ती सतत सत्य सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, राष्ट्रवादी आणि संजय राऊत. आरोपी हा कधी आरोपी आहे असं कधी सांगतो का असा प्रश्न मुनगंटीवार यांनी उपस्थित केला. महाराष्ट्र सरकारचं पावसाळी अधिवेशन आजपासून मुंबईत सकाळी सुरू होत आहे. सकाळी 11 वाजता अधिवेशन सुरू होईल. या अधिवेशनात विरोधक वेगवेगळ्या मुद्द्यांवरून विधिमंडळ परिसरात आणि सभागृहात सरकारवर टीका करतील, तसंच आक्रमक भूमिका घेतील. दुसरीकडे विरोधकांच्या टीकेला महाविकास आघाडी सरकारचे नेते वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतील असं दिसत आहे. अवघ्या 2 दिवसांच्या या पावसाळी अधिवेशनात पहिल्या दिवशी विरोधक आक्रमक पवित्रा घेत सरकारच्या विरोधात सभागृहाच्या बाहेरही आक्रमक होऊ शकतात. लॉकडाऊनच्या काळातली उपासमार, मराठा आरक्षण, ओबीसी, राजकीय आरक्षण यासह शेतकरी, कायदा सुव्यवस्था, भ्रष्टाचार अशा विविध मुद्द्यांवर विरोधक आक्रमक भूमिका घेण्याची शक्यता आहे. आजपासून सुरू होणाऱ्या अधिवेशनाचा कालावधी अतिशय कमी म्हणजे फक्त 2 दिवसांचा आहे. अधिवेशनात संसदीय आयुध वापरण्यास मनाई करण्यात आली, म्हणजे प्रश्नोत्तराचा तास सुद्धा नाही. कोरोनाच्या नावाखाली राज्य सरकारनं लोकशाहीला कुलूप ठोकल्याचं दिसतंय असं सांगतानाच अधिवेशनात आम्हाला आमचे मुद्देच मांडता येत नसतील तर आम्ही जनतेच्या फोरममध्ये आमचे प्रश्न मांडू असा इशारा दिलाय विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी. अधिवेशन फक्त 2 दिवसांचं आहे. आघाडीतील 3ही पक्षांचा एकमेकांशी समन्वय नाही, त्यामुळे अध्यक्षपदाची निवडणूक होईल असं चित्र नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. शिवसेना भाजप युतीवर देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचं विधान केलं. शिवसेना भाजप एकत्र येण्याची शक्यता देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारली नसली तरी फेटाळलेली सुद्धा नाही. आमच्यात कधी शत्रुत्व नव्हतं, आम्ही शत्रू नाही, आमचे वैचारिक मतभेद निर्माण झालेत आणि म्हणून आम्ही वेगळे झालो. राजकारणात जर तरला अर्थ नसतो, परिस्थिती जशी येते त्यानुसार निर्णय घ्यावे लागतात. जर तरवर जे राजकारणी राहतात ते फक्त स्वप्नच पाहत राहतात असं देवेंद्र फडणवीस यांनी नमूद केलं. राज्याचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होतं. या अधिवेशनामध्ये विरोधक गोंधळ घालण्याची चिन्ह आहेत. यावरून शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी विरोधकांना फटकारलंय. गोंधळ म्हणजे रणनीती नाही, त्यामुळे अधिवेशनात गोंधळ घालू नये किंवा ते गोंधळात वाहून जाऊ देऊ नका अशा शब्दात संजय राऊत यांनी विरोधकांना फटकारलंय. विरोधी पक्ष स्वतःला महाराष्ट्राचे समजत असतील, त्यांना महाराष्ट्राचं हित व्हावं असं वाटत असेल तर त्यांनी 2 दिवस पूर्ण वेळ अधिवेशन चालू द्यावं असं आवाहनसुद्धा संजय राऊत यांनी केलं. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी अध्यक्षपद, निवडणूक आणि अधिवेशन कालावधीच्या मुद्द्यावरून सरकारवर टीका केली. सरकार चर्चेपासून पळ काढत आणि म्हणूनच अध्यक्षपदाची निवडणूक घेत नाही असं त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडी सरकारनं मागच्या 16 महिन्यांमध्ये प्रसिद्धी मोहिमेवर तब्बल 155 कोटी रुपये खर्च केले असल्याची माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली यांना माहिती जनसंपर्क महासंचालनालयानं पाठवली आहे. या खर्चात जवळपास 5.99 कोटी सोशल मीडियावर खर्च केले. प्रत्येक महिन्याला प्रसिद्धी मोहिमेवर ठाकरे सरकारनं सरासरी 9.6 कोटी रुपये खर्च केले आहेत. एमपीएससीची परीक्षा पास होऊनही नोकरी न मिळाल्यानं पुण्यात विद्यार्थ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. स्वप्नील लोणकर असं या 24 वर्षीय विद्यार्थ्याचं नाव आहे. अभियांत्रिकी विषयात स्वप्नीलनं पदवी मिळवली होती. 2 वर्षांपूर्वी तो एमपीएससी परीक्षा पास झाला होता, मात्र कोरोनाच्या काळात मुख्य परीक्षा रखडल्या. त्यांना स्वप्नीलनं आत्महत्येचं गंभीर आणि टोकाचं पाऊल उचललं. त्यांनी आत्महत्येच्या आधी एक चिठ्ठी लिहिली होती. यात
एमपीएससी एक मायाजाल असल्याचं कटु सत्य मांडण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान स्वप्नील लोणकर या विद्यार्थ्याच्या आत्महत्या प्रकरणी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केलं आहे. आमची तरुण मुलं अत्यंत अपेक्षेने परीक्षा देतात, त्यामुळे सरकारला विनंती आहे की एमपीएससीच्या संपूर्ण कारभाराचा आढावा घ्यावा, असं फडणवीस म्हणाले. राज्य सरकारनं आता तरी विद्यार्थी आणि बेरोजगार युवकांच्या भावना समजून घ्याव्यात, अशी अर्थ हाक विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी सरकारला घातले. या युवकाच्या आत्महत्येला राज्य सरकारचा बेफिकीरपणा जबाबदार आहे, असा आरोपही त्यांनी केला. एमपीएससी प्रश्नात कॅबिनेटमध्ये चर्चा करणार असून विद्यार्थ्यांच्या व्यथा सरकार दरबारी मांडणार असल्याचं पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. विद्यार्थ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे, असंही त्यांनी नमूद केलं. विद्यार्थ्यांच्या गैरसोयींवर मार्ग काढू, असं आश्वासनही त्यांनी दिलं आहे. स्वप्नील लोणकर या तरुणानं आत्महत्या केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सरकारला विनंती केली आहे. युवा पिढी निराश असून लवकरात लवकर परीक्षा घ्याव्यात, अशी विनंती रोहित पवार यांनी केली आहे. स्वप्नील लोणकरच्या आत्महत्येची राज्यभरात तीव्र प्रतिक्रिया उमटते. बीडमध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना तातडीनं नियुक्त्या द्याव्यात, अशी या विद्यार्थ्यांची आग्रही मागणी होती. एमपीएससीची परीक्षा आणि त्याची सगळी प्रक्रिया रखडल्यामुळे स्वप्नील लोणकर या हुशार विद्यार्थ्यांना आत्महत्या केल्यामुळे अवघा महाराष्ट्र हळहळला आहे. भरपूर अभ्यास करून प्रशासकीय अधिकारी बनून महाराष्ट्राची सेवा करू इच्छणारा स्वप्नीलसारखा एक संवेदनशील तरुण जर का एमपीएससी हे एक मायाजाल आहे असं म्हणत आत्महत्या करत असेल, तर त्याच्या या म्हणण्याला सगळ्यांनीच अत्यंत गांभीर्यानं घेण्याची गरज असल्याचं मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी म्हटलं आहे. मागासवर्गीय आयोगाचे सदस्य लक्ष्मण हाके आणि ओबीसीचे नेते बाळासाहेब सानप यांनी स्वप्नील लोणकरच्या कुटुंबिया ना आर्थिक मदतीचं आश्वासन दिलं आहे. मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांच्यासोबत त्यांनी फोनवर बोलणं केलं आणि सरकारनं हे आश्वासन दिल्याचं त्यांनी म्हटलं. अखेर शिवसैनिकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. रत्नागिरीतली ही बातमी आहे. शिवसेनेला मोठं खिंडार पडलं असून रिफायनरी प्रकल्पाचं समर्थन करत स्थानिक शिवसेना कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्यामुळे शिवसेनेत एकच खळबळ उडाले. फडणवीस यांच्या दौऱ्यापूर्वी शिवसेनेला हा मोठा धक्का मानला जातो. 7 ते 8 जुलैला देवेंद्र फडणवीस हे कोकणाच्या दौऱ्यावर आहेत, तसंच आणखीन काही शिवसैनिक भाजपच्या वाटेवर असल्याची माहितीसुद्धा सूत्रांनी दिली. भुसावळ इथे संविधान आर्मी या संघटनेच्या वतीनं बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. गायकवाड यांच्या फोटोला अंडी मारत हे आंदोलन केलं गेलं. गायकवाड यांनी ॲट्रॉसिटी दाखल करणाऱ्या SC ST समाजाच्या विरोधात 10,000 फौज उभी करणार असल्याचं आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. या विरोधात संविधान आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष जगन सोनवणे यांच्या नेतृत्वात भुसावळ इथे अंडे मारो आंदोलन करण्यात आलं. सोलापुरातील मराठा आक्रोश मोर्चात बोलताना नरेंद्र पाटील यांनी महाविकास आघाडी सरकारवर सडकून टीका केली. मराठा आरक्षणासाठी सरकारनं तात्काळ मागासवर्गीय आयोगाकडून केंद्राकडे अहवाल पाठवावा, अन्यथा आता मराठा युवक नक्षलवादी बनेल, असा घणाघातही महाविकास आघाडी सरकारच्या संदर्भात बोलताना केला. यासोबतच पोलिसांनी आक्रोश मोर्चा दाबण्याचा प्रयत्न केलास या पुढे काढण्यात येणारे मोर्चे आणि ठिकाण याची तारीख जाहीर न करता काढले जातील, असंही त्यांनी म्हटलं. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोरोनाचा वाढता धोका लक्षात घेता आधीच कोविड केअर सेंटरची निर्मिती गरजेची असल्याचं वक्तव्य खासदार सुनील तटकरे यांनी केलं. बालकांच्यामध्ये होणारे कोरोनाचं संक्रमण किंवा प्रभाव पाहता तो अधिक चिंताजनक आहे. खासगी डॉक्टर्स आणि बालरोग तज्ज्ञ यांनी वेळीच काळजी घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे, तसंच पालक आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा काळजी घ्यावी, असं आवाहन तटकरे यांनी केलं.
कोल्हापूर शहरातील निर्बंध पुढच्या 5 दिवसांसाठी हटवण्यात आलेत. म्हणजेच आजपासून शहरातील सर्व दुकानं खुली राहणार आहेत. सकाळी 7 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ही सगळी दुकानं खुली राहतील. शुक्रवारपर्यंत ही सगळी दुकानं खुली असणार आहेत. शनिवार रविवारच्या संदर्भातला निर्णय मात्र त्यावेळची परिस्थिती पाहून घेतला जाईल असं प्रशासनातर्फे स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळे किमान सध्या तरी व्यापारी वर्गाला मोठा दिलासा मिळाला. राज्यात पुन्हा एकदा 9,000 जास्त कोरोना रुग्णांची नोंद झाली तर 123 जणांचा मृत्यू झाला आहे. राज्यात ॲक्टिव्ह रुग्णसंख्या आहे सध्या 1,20,000 जास्त. पुण्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या स्थिर असल्याचं पाहायला मिळालं. 316 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. त्यामुळे शहरामध्ये 2,783 रुग्ण हे सक्रिय रुग्ण आहेत. कल्याण रेल्वे स्थानकाच्या परिसरात एकाची हत्या करण्यात आली. भंगार वेचणाऱ्या 3 मुलांची आपापसात जबरदस्त हाणामारी झाली. यात एका तरुणाची चाकूनं भोसकून हत्या करण्यात आली. हा सगळा प्रकार एका CCTV कैद झाला. पिंपरी चिंचवडमधील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी भाजपचे विधान परिषदेतले आमदार प्रसाद लाड यांची ED मार्फत चौकशी करण्याची मागणी केली. लाड यांचे कुटुंबीय संचालक असलेल्या क्रिस्टल इंटिग्रेटेड सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटीतील विविध कामांमध्ये 110 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप होतोय. या संदर्भातले पुरावे आपल्याकडे असल्याचा दावासुद्धा शिवसेनेनं केला आहे. OBC समाजाचं स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं 27% आरक्षण कायम करावं अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षानं केली. वाशिम शहराच्या पुसद नाका चौकामध्ये अकोला नांदेड महामार्गावर राष्ट्रीय समाज पक्षानं आंदोलन केलं. अर्धा तास रास्ता रोको करून या सगळ्याचा निषेध करण्यात आला. पोलिसांनी या सगळ्यांना ताब्यात घेतलं, महामार्ग मोकळा केला आणि आंदोलनकर्त्यांची रवानगी जेलमध्ये करण्यात आली. पुण्यातील शिवाजीराव भोसले सहकारी बँकेच्या 3 शाखांच्या व्यवस्थापकांना शिक्रापूर पोलिसांनी अटक केली. पुणे जिल्हा परिषदेचे बांधकाम समितीचे माजी सभापती असलेल्या मंगलदास बांदल यांना नियमबाह्य पद्धतीनं कर्ज मंजूर केल्याप्रकरणी आणखीन काही जणांना यापूर्वीच अटक करण्यात आली. थकीत वीज बिल तसंच अवैध वीज कनेक्शन यावर कारवाई करण्यासाठी केलेल्या टोरंट पॉवर कंपनीच्या कर्मचाऱ्यांना स्थानिकांनी मारहाण केली. या मारहाणीमध्ये एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पेट्रोल डिझेल गॅस या दरवाढीच्या विरोधात काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेतली. भिवंडी वाडा रस्त्यावर शेलार या भागामध्ये काँग्रेसचे ठाणे जिल्हा सचिव पंकज गायकवाड यांच्या नेतृत्वाखालती रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यामध्ये केंद्र सरकारच्या धोरणाचा जोरदार निषेधही केला गेला. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात नियमबाह्य बैलचोरी शर्यतीचा थरार बघायला मिळाला. राज्यात बैलगाड्या शर्यतींवर सरसकट बंदी आहे. मात्र सिंदेवाही तालुक्यातील शिवणी इथल्या शिवारात बैलचोळ्यांची स्पर्धा रंगली. कोरोनाचा काळ हा सध्याचा काळ विसरून हजारोंच्या संख्येनं नागरिक यात सहभागी झाले होते. औरंगाबादमधल्या जिन्सी पोलिसांच्याकडून हत्यारांचा मोठा साठा जप्त करण्यात आला आहे. 41 तलवारी, 2 गुप्ती, 6 कोकरी यात जप्त करण्यात पोलिसांना यश मिळालं. एका आरोपीलाही अटक करण्यात आली. सुंदरमधल्या कोपर गावात अखेर मोबाईल खणखणला. रिलायन्स जिओच्या मदतीनं या ठिकाणी मोबाईल टॉवर उभारला गेला. याकरता मोबाईल टॉवर नसल्यामुळे नागरिकांची मोठी अडचण होत होती. परंतु रिलायन्स जिओनं पुढाकार घेत मोबाईल टॉवर सुरू केला आहे. पिंपरी चिंचवड शहरातील गुंडांच्या दहशतीचा काळजाचा थरकाप उडवणारा एक व्हिडिओ सध्या वेगानं व्हायरल होतोय. 2 तरुण धारदार शस्त्रानं दिसेल त्याच्यावर वार करत सुटल्याचा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. सांगली परिसरातल्या पिंपळे निळखमध्ये काल रात्री हा प्रकार घडल्याची माहिती समोर येते.
दारूच्या नशेमध्ये असलेले हे तरुण आपल्या हातात धारदार शस्त्र घेऊन रस्त्यामध्ये फिरत होते आणि रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना थांबवून त्यांना या तलवारीनं धमकावलं जात होतं. या सगळ्या प्रकरणात नंतर या दोनही तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यांची कोणत्याही स्वरूपाची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. मात्र व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. आषाढी एकादशीला राज्यातील मोजक्याच पालख्यांना पंढरपूरमध्ये जाण्यासाठी परवानगी देण्यात आली आहे. यात अहमदनगरच्या संत निळोबारायांच्या पालखीला परवानगी देण्यात आली आहे. या पालखीचं रविवारी पारनेर तालुक्यातल्या पिंपळनेर इथून पंढरपूरसाठी प्रस्थान झालं. ही पालखी 19 तारखेपर्यंत निळोबारायांच्या मंदिरात मुक्कामी असेल. दरवर्षी मोठा दिंडी सोहळा इथे रंगत असतो. 64 वेगवेगळ्या दिंड्या या मुख्य पालखी सोहळ्यात सहभागी होतात. मात्र यावर्षी मोजक्या 40 वारकऱ्यांना घेऊन राज्य परिवहन महामंडळाच्या बससह निळोबारायांची पालखी ही पंढरपूरला रवाना होईल. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता अन्य काही महत्त्वाच्या बातम्या. सर्व भारतीयांचा DNA एकच आहे, तो कोणत्याही धर्माचा असो. हिंदू मुस्लिम एकता ही एक भ्रामक कल्पना आहे, कारण हिंदू मुस्लिम वेगळे नाहीत तर एकच आहेत, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी म्हटलं आहे. मुस्लिम राष्ट्रीय मंचच्या कार्यक्रमात ते बोलत होते. 16 नोव्हेंबरपासून रणजी करंडकाला सुरुवात होते. 21-22 स्थानिक हंगामातील सर्व प्रकारच्या स्पर्धांच्या तारखा BCCIकडून शनिवारी जाहीर करण्यात आल्या. गतवर्षी कोरोनामुळे रणजी करंडक स्पर्धा रद्द करण्यात आली होती. यंदा मात्र 20 ऑक्टोबरपासून सय्यद मुश्ताक अली स्पर्धेच्या माध्यमातून पुरुषांच्या स्थानिक हंगामाची सुरुवात होते. 21 सप्टेंबरपासून महिलांची एकदिवसीय लीग रंगणार आहे. इराणी दुलीप आणि देवधर करंडकांच्या आयोजनाकडे मात्र BCCIनं दुर्लक्ष केलं आहे. आमिर खाननं घटस्फोटाची माहिती दिल्यानंतर सोशल मीडियावर अनेकांनी आमिर आणि किरणला ट्रोल केलं. दरम्यान रामगोपाल वर्मा यांनी आमिर आणि किरणची बाजू घेत ट्रोलर्सना सुनावलाय. आमिर आणि किरणला विभक्त होण्यास कोणतीही समस्या नाही, तर जगातील इतर लोकांना त्यांची चिंता कशाला पडली असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आमिर आणि किरण यांच्या घटस्फोटासाठी नेटकऱ्यांनी अभिनेत्री फातिमा सना शेख हिला जबाबदार धरलं. या प्रकरणी तिला ट्रोल देखील करण्यात आलं. यावर आता तिनं उत्तर दिलंय, मला काहीच फरक पडत नाही, कारण केवळ मीच नसल्याचं तिनं म्हटलंय. यासोबत या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ News18 लोकमतवर सुरूच राहील.